अनंत टी दे रिफ्रेश हमी। लाडक्या बहिणीचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, लाडक्या बहिणीचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, गरिबांचे वारे गे किती दयाळू, किती दयाळू, गरिबांचे वाली गे किती दयाळू, किती दयाळू, लाडक्या बहिणीचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, लाडक्या बहिणीचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, गरिबांचे वारे गे किती दयाळू, किती दयाळू, गरिबांचे वाली गे किती दयाळू, किती दयाळू, एकनाथ बसाने मुख्यमंत्री पदी, मुख्यमंत्री पदी, एकनाथ बसाले मुख्यमंत्री पदी, मुख्यमंत्री पदी, उच्च विचार गे राहणी साधी, राहणी साधी, उच्च विचार घे राणी साधी, राणी साधी, गरीब बहिणीची झाली आठवण, झाली आठवण, गरीब बहिणीची झाली आठवण, झाली आठवण, 1500 रुपयांची केली पाठवण, केली पाठवण, 1500 रुपयांची केली पाठवण, केली पाठवण, लाडक्या बहिणींचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, लाडक्या बहिणीचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, गरिबांचे वारे गे किती दयाळू, किती दयाळू, गरिबांचे वाली गे किती दयाळू, किती दयाळू, दुसरा बंधू गे देवा भाऊ, देवा भाऊ, दुसरा बंधू गे देवा भाऊ, देवा भाऊ, किती गे हुशार किती कष्टाळू, किती कष्टाळू, किती गे हुशार किती कष्टाळू, किती कष्टाळू, मोठ्या मनाने बसले उपपदी, बसले उपपदी, मोठ्या मनाने बसले उपपदी, बसले उपपदी, स्वच्छ चारित्र गे राहणी साधी, राहणी साधी, स्वच्छ चारित्र गे राणी साधी, राणी साधी, लाडक्या बहिणींचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, लाडक्या बहिणीचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ, गरिबांचे वादे गे किती दयाळू, किती दयाळू, गरिबांचे वाली गे किती दयाळू, किती दयाळू, तिसरा बंधू गे अजित दादा, अजित दादा, तिसरा बंधू गे अजित दादा, अजित दादा, बोलणं स्पष्ट गे कामाचा वादा, कामाचा वादा, बोलणं स्पष्ट गे कामाचा वादा, कामाचा वादा, दादाने बहिणीला दिले आश्वासन, दिले आश्वासन, दादाने बहिणीला दिले आश्वासन, दिले आश्वासन, 1500 रुपयांचे दिले वचन, दिले वचन, 1500 रुपयांचे दिले वचन, दिले वचन, लाडक्या बहिणींचे दिनाचे भाऊ, दिनाचे भाऊ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।